हे गाईज गुड मॉर्निंग, वेलकम बॅक टू आवर न्यू ब्लॉग. तर सकाळच्या वाजले 5:30. आजचा दिवस आहे आपला 14वा. तर आपण निघालो वर्कआउटला. तर गाईज तुम्ही म्हणत असाल की फार्मिंगच्या व्हिडिओमध्ये फिटनेसचं काय मधूनच, तर गाईज आपल्या शेतामध्ये जे फळं पिकतात, बाकी काय पिकतं ते मनसोक्त खाण्यात येण्यासाठी आपली बॉडी नीट असणं आवश्यक आहे. ती बॉडी व्यवस्थित ठेवण्यासाठी मी एक्सरसाइज करतोय. तर तुम्ही पण एक्सरसाइज चालू करा करत नसाल तर, कारण की आपली बॉडी ठीक असेल तरच आपण सर्व गोष्टी व्यवस्थित करू शकतो. तर काहीच आपला वर्कआउट झाला आहे. आज आपल्याला बाजारपेठेमध्ये जायचं आहे, कारण की आज शेतामध्ये जास्त काही ॲक्टिव्हिटी नाहीत आणि नवीन टास्क पण नाही. तर जो आपला हार्वेस्ट केलेला उडीद होता तो आज आपल्याला विकायचा आहे. लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण तो उडीद सॅम्पलसाठी बाजारपेठेमध्ये नेला होता. तर आज तो विकण्यासाठी नेतोय. तर बाहेर जायच्या आधी इकडं शेतामध्ये फेरफटका मारावा म्हटलं तर आपण परवा इथं भाजीपाला लावून घेतला आहे. तर या दंडामध्ये थोडा, तर बाकीचा जो आहे तो आज आपण लावून घेणार आहे. आणि हा पूर्णपणे ऑर्गॅनिक असणार आहे, तुम्हाला बघायला भेटेलच. इथं कोणतंही रासायनिक खत वापरलं जाणार नाही. तर आज आपण इथं लावून घेणार आहे. काल रात्री पाऊस पडून गेलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर तुम्ही आधीचा ब्लॉग बघितला असेल तर आपल्या घरासमोर जे ऑर्गॅनिक भाजीपाला लावायचं आहे ते आज चालू झालेलं आहे. मग आपण जे बाजारपेठेत जायच्या आधी ते लावायला आले होते, तर आपण बघू. हे बघू शकता रोपं आणलेली आहेत. हे वांग्याची, मिरच्याची आणि टोमॅटो आणलेला आहे. तर गाईस समोर बघू शकताय हे आहेत टोमॅटोची रोपं. आणि आता इथं लावून घ्यायचे आहेत आपण असेच, जेणेकरून आपल्याला सर्व काय असेल ते घरचं खायला भेटेल, ऑर्गॅनिक एकदम विषमुक्त भाजीपाला. तर गाईज आपल्याला आता निघायचं आहे दुधनीला, जे आपली बाजारपेठ आहे. जो आपण आपला काढलेला उडीद आहे तो आपण लिलावासाठी पाठवला आहे. तर आपल्याला आता निघायचं आहे, तर जाऊया आपण. हे गाईज, तर आपण निघतो आता बाजारपेठेमध्ये, कारण की जो आपण उडीद पाठवला होता तो पोचलेला आहे आणि लिलाव दुपारनंतर सहसा चालू होतात. तर आपण आता निघतोय बाजारपेठेमध्ये. बघू कसं काय काय होते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर गाईज आपण पोचलो आहे बाजार समितीमध्ये. अजून सौदे चालू झालेले नाहीत, थोड्या वेळात होतील ते, कारण की दुपारनंतर साधारणतः 3-4 वाजता सौदे चालू होतात. तर आपण गाडी लावून जाऊन येऊया, काय विषय आहे काय बघू जरा. तर आपण आडतीमध्ये आलेलो आहे. आडती म्हणजे व्यापाराचं दुकान असतं, त्याला आडती म्हणतात थोडक्यात. तर इथं बघू शकता, लास्ट टाईमच्या व्लॉगमध्ये बघू शकता हे किती रिकाम होतं आणि आता एकदम भरलेलं आहे. म्हणजे आवक एवढी आहे ना उडदाची, हे बघू शकता तुम्ही, भरलेलं आहे. पलीकडे हे सगळं हा उडीदच आहे. इथं अशा प्रकारे शेतकरी नावं टाकतात, म्हणजे आपला जो माल आहे तो ओळखू आला पाहिजे नेमकं. आणि इकडं समोर व्यापारी बसलेले असतात. तर पाऊस पडल्यामुळे सर्व सौदे थांबलेले आहेत, म्हणजे अजून ते चालू झाले नाहीत, उशिरा चालू होतील. इकडं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे शेतकरी माल आणतात. समोर बघू शकता ट्रॅक्टरमध्ये तुम्ही, हे बघू शकता समोर हा टेलर असेल, पलीकडं उतराय चालू आहे तो उडीदच आहे. शेतकरी ज्याला जसं सोयीस्कर पडतं तसं घेऊन येतात. आता हा पिकअपमध्ये आणतात, काय काय जण काय काय टेम्पोमध्ये, म्हणजे जसं ज्याला सोयीस्कर आहे तसं ते घेऊन येतात. तर त्या पावसाचं वातावरण आहे त्यामुळं अशा प्रकारे हे झाकून आणतात वरती पाल. तर बेसिकली काय होतं, शेतकरी शेतात माल पिकवतो, तो पिकल्यानंतर विकण्यासाठी बाजार समितीमध्ये घेऊन येतो आणि तो घेऊन आल्यानंतर एखाद्या स्पेसिफिक व्यापाऱ्याकडे जातात ते, आणि त्यानंतर
तो व्यापारी शेतकऱ्याकडून माल विकत घेतो आणि नंतर तो पुढे तो मिलला विकतो. मी असं लक्ष देतो आहे बाजार समितीच्या जे व्यापारी असतात, तो शेतकऱ्याकडून माल घेतात ना, तो बऱ्यापैकी खाली सांडलेला असतो. काय माहिती का असं करतात. आपण जर एखाद्या दुकानात गेलो, कोणती वस्तू घ्यायला गेलो तर 1 ग्रॅम जास्त देत नाही ते, आणि ते एवढं वेस्टेज घालवते. म्हणते का, कशामुळं हे काही कळत नाही. समोर बघू शकता बऱ्याच ठिकाणी असं सांडलेलं आहे. ही जी बाजारपेठ आहे ती महाराष्ट्र राज्याच्या बाउंड्रीवरती येते. शेजारी कर्नाटक राज्य आहे, त्यामुळं इथं मराठी क्वचित बोलली जाते, म्हणजे प्रमाण खूप कमी आहे. इथं सगळेजण कन्नड बोलतात. बऱ्याच जणांना मराठी समजत सुद्धा नाही. त्यामुळं मी जे व्लॉगिंग करतो, मी जे बोलतो ते कोणालाच काही समजत नाही आहे सध्या. सगळे बघतात आणि जातात. तर काहीच मागच्या हॉटेलच्या कंडिशनवरून तुम्ही बघू शकताय हा एरिया मागास आहे, कारण की कोणते पण गाव बाउंड्रीवरती असलं नाही एखाद्या जिल्ह्याच्या राज्याच्या तर त्याचा जास्त विकास होत नाही. पण बाजारपेठ ठीकठाक आहे इथली, बाकीच्या सोयीसुविधा नाहीत, रस्ते नाहीत, पण इथं रेट व्यवस्थित असल्यामुळं आपण इकडे घेऊन आलो आहे. तर बघू, अजून सौदे चालू झाले नाहीत कारण की पाऊस असल्यामुळं ते लेट झाले. काहीच बाजार म्हणजे दुसऱ्या साईडला सौदा चालू आहे. म्हणजे कसं असतं माहिती का, इथं प्रत्येकाचा नंबर असतो, नंबर वाईज इथे सौदे चालू होतात. तर तिथे समोर सौदा चालू आहे. आपला ज्या व्यापाऱ्याकडे माल आहे तिथं अजून सौदा चालू झालेला नाही. तर आपण इथं बघू नेमकं कसं असतं. 57, 30, 50, 70, 58, 30, 50, 75, 90, 59, 15, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 6000, 5. हाँ ಈಗ ರೀ 64 ಶೇಟ್ ಏಸೋ ಹೇಳಿ ಹಾಕೋ ಮಾಡಿ ಒಟ್ಟು ಬುಟ್ಟೆ ತೋರಿ ಇನ್ನೊಂದು ಬುಟ್ಟಿ ತೋರಿ तुम्ही जे मागच्या क्लिपमध्ये बघितलं तिथं सौदा चालू आहे. सौदा म्हणजे काय करतात, सर्व व्यापारी एकत्र येतात आणि एखाद्या शेतकऱ्याचा माल असतो त्याच्यावर ते सौदा करतात, म्हणजे लिलाव करतात त्याचा थोडक्यात. आणि जो व्यापारी सर्वात जास्त रेट लावेल, तिथं दर देईल, तो माल घेऊन जातो. हे बघू शकताय समोर त्याचीच गर्दी चालू आहे. तर अजून बघू आपण नेमकं काय काय. आता नवीन दुसरा सौदा चालू होतोय काय. तर तुम्ही ते कागदावर जे सेपरेट केलेलं आहे उडीद बघू शकताय. तर ते प्रत्येक शेतकऱ्याचा उडीद असतो. ते जसा नंबर येईल तसं त्या शेतकऱ्याचा त्याचा लिलाव केला जातो, त्याचा रेट ठरवला जातो. आणि तुम्ही बघताय त्यानंतर ते हातात घेऊन त्या फरशीने त्याला फरशीवरती फिरवतात, त्याचे बारीक करतात. तर त्याच्यानंतर त्याची क्वालिटी चेक करून त्याचा रेट ठरवला जातो. असा असतो थोडक्यात लिलाव. तर आपण बघू अजून पुढं आपल्या इकडे आल्यानंतर डिटेल. समोर बघू शकताय गाईज, अशा प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याचा माल वेगळा केला जातो. आणि त्यानंतर तुम्ही मागच्या क्लिपमध्ये जे बघितलं तर त्यानंतर त्याच्यावर सौदा केला जातो आणि रेट ठरवला जातो. तर जे लिलाव झालेले असतात ते इथं अशा प्रकारे त्याच्यावर नाव टाकून आणि त्याचा रेट लिहिला जातो. बघू शकता तुम्ही. तर गाईज तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघितलं मागच्या, अशा प्रकारे बाजार समितीमध्ये सौदे होतात आणि त्यानंतर मग शेतकऱ्याचा माल विकला जातो.
तर मला हेच तुम्हाला दाखवायचं होतं, कारण की बऱ्याच जणांना माहीत नसतं की बाजार समितीत कसा सौदा होतो, तो माल कसा विकला जातो. हे फक्त मला ह्या व्हिडिओतून दाखवायचं होतं. आणि आपल्या ह्याचं काय आज सौदा झालं नाही, कदाचित उद्या होईल, कारण की पाऊस आल्यामुळे लेट झाला भरपूर, त्यामुळं सौदा झालेलं नाही. तर ठीक आहे, पण मला जे तुम्हाला दाखवायचं होतं मी ते दाखवलं, कारण की आपल्याला तुम्ही महत्त्वाचे सगळ्यात जास्त. समोर बघू शकताय हे असेच गाड्या असतात प्रत्येक, आणि याच्यातच व्यापारी बसलेले असतात. तर आपण ज्या व्यापाऱ्याकडे माल आणतो त्या व्यापाऱ्याच्या आडतीमध्ये किंवा दुकानामध्ये बाकीचे व्यापारी येतात आणि सौदा केला जातो, आणि त्यानंतर मग शेतकऱ्याचा माल विकला जातो, आणि मग त्यानंतर शेतकऱ्याला त्याचे पैसे मिळतात. अशा प्रकारे बाजार समितीमध्ये लिलावाचं वर्क होतो. हेच तुम्हाला मला दाखवायचं होतं. हे गाईज, तर तुम्ही या ब्लॉगमध्ये बघितलं की बाजारपेठेमध्ये कशा प्रकारे मालाची विक्री होते. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. थँक्यू.